येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरील घाण पाण्याचा योग्य तो बंदोबस्त लावावा अशी मागणी भीम टायगर सेनेकडून करण्यात आली. हिंगोली प्रतिनिधी. घाण पाण्याची व्यवस्था का लावल्या जात नाही? पुतळ्याच्या समोरील घाण पाण्याचा बंदोबस्त लावावा. 5 वर्षापासून ग्रामपंचायतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरील नालीच्या घाण पाण्याची योग्य ती विल्हेवाट लावावी अशी लेखी तक्रार देऊन सुद्धा पुन्हा तेच सांगावे लागत आहे. ग्रामपंचायत दलित वस्तीतील बंद पडलेले लाईटचे काम सुद्धा लवकरात लवकर करावे अशी मागणी भीम टायगर सेनेकडून करण्यात आली आहे. व भीम टायगर सेनेकडून ग्रामपंचायतीला विनंती करण्यात येते की पुतळा परिसरातील काम होईल तितक्या लवकर करावे अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. अशी मागणी करून नागरिकांना होत असलेल्या त्रासापासून मुक्त करावे, अन्यथा लवकरच भीम टायगर सेना ग्रामपंचायतीला ताला ठोको आंदोलन करण्यात येईल. सुनील कांबळे, युवा तालुका प्रमुख, निलेश पठाडे, विद्यार्थी आघाडी, विकास ढोले, सकल सायकल प्रमुख ऋषिकेश कांबळे यांनी ग्रामसेवक बिलावार, सरपंच सौ प्रतिभा चन्ने यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. बेधडक 24 तास न्यूज चॅनल साठी जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल खंदारे, हिंगोली.